सोलापूरच्या मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार राजू खरे नेमके खरे कोणाचे असा सवाल आता उपस्थित केला जातोय। आमदार राजू खरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये नावाला आहेत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय। शरद पवार यांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे आमदार राजू खरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा स्टेजवर उपस्थित होते। स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आमदार राजू खरे यांच्याकडून शिंदेंच्या शिवसेनेचे उघडपणे प्रचार करण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे निधीसाठी लक्ष देण्याची मागणी आमदार खरेंनी अजित पवार यांच्याकडे केली आहे। राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले मोहोळचे आमदार राजू खरे हे नेमके कुणाचे आहेत असा प्रश्न आता अनेकांना पडलाय। राजू खरे यांची भूमिका सध्या चर्चेचा विषय ठरली आहे।